Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is fourth lecture about Standard 9 Mathematics Part 2, Chapter number 1. In the previous lecture, we have seen some concepts like what is meant by line segment, what is meant by ray, right? What is meant by two line segments are congruent, and then properties of congruency. That means we have seen reflexive property, symmetric property, transitive property. What are these things? We will continue now. Now we have to study midpoint of the segment. Okay. So naturally midpoint हा शब्द म्हणजे मराठीत त्याला आपण मध्यबिंदू म्हणतो. Okay. So I will explain what it means. See, whenever I draw a line segment, suppose I draw a line segment like this. Okay, I give names here. This is say initial point, this is terminal point, and suppose the length of this line segment, length of AB, is say 10 centimeters. Then if I take exactly in between point, say M, so what is the property that M has? A dash M dash B. That means M is between A and B. Not only that, length AM, length of AM is same as length of MB. This means this is suppose totally 10, this is 5, this is 5, and this is totally from this point to this point it is 10 centimeters. Then I will say ki M is midpoint of AB. So I hope you understood. See here also A dash M dash B, what is same thing? M हा A आणि B च्या मध्ये असला पाहिजे आणि A पासून M पर्यंत जेवढं अंतर आहे तेवढंच अंतर M पासून B पर्यंत पाहिजे की मग आपण म्हणणार. म्हणजेच थोडक्यात काय की M हा AB चा मध्यबिंदू आहे. आता त्यामुळे काय झालं बघा, AB ही जी लाईन सेगमेंट आहे त्याचे दोन भाग झाले. कुठले दोन भाग झाले? एक झाली सेगमेंट AM आणि दुसरं झालं सेगमेंट MB. आणि हे दोन्ही कशा आहेत? सेगमेंट्स कॉन्ग्रुएंट आहेत कारण त्यांची लेंथ सेम आहे. सो बघा, AMB segment AM is congruent to segment AB. Then you will say M is midpoint of segment AB. त्यामुळे ज्यावेळी मी असं म्हणतो की M हा AB चा मध्यबिंदू आहे त्यावेळी AB ह्या लाईन सेगमेंटचे दोन समान भाग होतात. काय होतात? दोन समान भाग होतात. हा एक मुद्दा झाला. त्याच्यानंतर तुम्हाला शिकायचं आहे की कंपॅरिझन ऑफ लाईन सेगमेंट्स. कंपॅरिझन हे नेहमी आपण करत असतो आपल्या नेहमीच्या रिअल लाईफमध्ये सुद्धा की ह्या मुलाला ह्याच्याहून जास्त मार्क मिळाले, ह्याची हाईट त्याच्याहून जास्त आहे किंवा हा त्याच्याहून ठेंगू आहे, हे कंपॅरिझन आहे. सो सेम स्टोरी बघा. कारण काय माहिती आहे का, आता हाईट बघा, दोन मुलांची हाईट ज्यावेळी तुम्ही मोजता त्यावेळी तो एक नंबर आहे. ह्याची हाईट किती आहे? समजा ह्याची हाईट आपली असं म्हटलं की 4.5 फूट आहे, त्याची हाईट किती आहे? 4.25 फूट आहे. नंबर्स आहेत ते. मग नंबर्समध्ये लहान मोठा हे जे कंपॅरिझन आहे तसंच लाईन सेगमेंटला असोसिएटेड काय आहे तर लेंथ ऑफ द लाईन सेगमेंट. मग दोन लाईन सेगमेंट्स तुमच्या समोर दिल्यानंतर दोघांच्याही लेंथ्स जर सेम असतील तर आपण म्हटलंच आहे दे आर कॉन्ग्रुएंट. कॉन्ग्रुएंट लाईन सेगमेंट्स या कशा आहेत? एकरूप आहेत ना. कॉन्ग्रुएंट म्हणजे एकरूप, लहान मोठा हा विषयच नाही त्याच्यामध्ये, एकरूप आहेत त्या. परंतु ज्यावेळी मी असं म्हणतो की AB ही जी लाईन सेगमेंट आहे त्याची लांबी 10 सेंटीमीटर आहे आणि CD ही लाईन सेगमेंट आहे त्याची 12 सेंटीमीटर आहे. आपण एक फिगर काढूया इथे. बघा, आपण एक लाईन सेगमेंट काढूया. ओके, ही एक लाईन सेगमेंट आणि दुसरी लाईन सेगमेंट काढूया तशीच त्याच्याहून मोठी जरा. मग आता असं समजा मी म्हटलं की ही जी लाईन सेगमेंट आहे AB. ओके, so suppose I say length of AB is say 6 centimeter आणि तसंच इथे आता CD घेतला आपण, हे C आणि हे D.
तर समजा असं म्हटलं लेंथ ऑफ सी डी इज से 11 सेंटीमीटर, तर ही लाईन सेगमेंट मोठी आहे, त्यामुळे दोन लाईन सेगमेंटमधलं कंपॅरिझन आपण कशावरून करणार, तर त्या लाईन सेगमेंट्सच्या लांबी काय आहे त्याच्यावरून करणार. ए बीची लांबी 6 सेंटीमीटर आहे, सी डीची लांबी 11 सेंटीमीटर आहे, म्हणून मी काय म्हणणार की लाईन सेगमेंट ए बी इज लेस दॅन लाईन सेगमेंट सी डी. हे आपण कसं लिहिणार बघा, हे आपण असं लिहिणार लेंथ ऑफ ए बी, समजा असं झालं की लेंथ ऑफ ए बी इज लेस दॅन लेंथ ऑफ सी डी, देन व्हॉट यू विल से segment AB, okay, is less than segment CD, or other way around, segment CD is greater than segment AB. त्यामुळे तुम्ही काय लक्षात ठेवलं पाहिजे की दोन लाईन सेगमेंटचं कंपॅरिझन करताना, लक्षात घ्या, दोन लाईन सेगमेंट्सचं कंपॅरिझन करताना तुम्हाला त्यांच्या लांबी विचारात घ्यायच्या आहेत. ज्या लाईन सेगमेंटची लेंथ जास्त असेल ती लाईन सेगमेंट मोठी, ज्याची लेंथ लहान असेल ती लहान. सो व्हेरी सिम्पल आयडिया, ह्याच्यामध्ये काही न कळण्यासारखं नाहीच आहे, व्हेरी सिम्पल कंपॅरिझन. बघा इथे त्यांनी म्हटलंय इफ द लेंथ ऑफ सेगमेंट ए बी इज लेस दॅन द लेंथ ऑफ सेगमेंट सी डी, आणि ते कसं लिहितो आपण, सेगमेंट ए बी लेस दॅन सिम्बॉल सेगमेंट सी डी, किंवा त्याचाच दुसरा अर्थ ए बी जर सी डी पेक्षा लहान असेल तर नॅचरली सी डी ही ए बी पेक्षा मोठी आहे, मग तिथे काय लिहिणार तुम्ही, सेगमेंट सी डी ग्रेटर दॅन सेगमेंट ए. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला शिकायचं आहे परपेंडिक्युलॅरिटी ऑफ सेगमेंट्स ऑर रेज. सो वी हॅव टू स्टडी नाउ परपेंडिक्युलॅरिटी of segments or rays. आधी एक गोष्ट लक्षात घ्या की एक लाईन, दोन लाईन्स परपेंडिक्युलर कधी असतात हे आपल्याला माहिती आहे. दोन लाईन्स परपेंडिक्युलर कधी असतात, फॉर एक्झाम्पल समजा मी एक इथे फिगर काढतो. सो सपोज दिस इज वन लाईन सेगमेंट, ओके, अँड सपोज दिस इज अनदर लाईन सेगमेंट. तर इथे बघा म्हणजे लाईन आहेत असं समजूया आपण. आय विल अज्युम दॅट दीज आर लाईन्स. सो दिस इज लाईन ए बी, ही लाईन, आणि दिस इज अनदर लाईन सी डी. इथे सी घेतो मी पॉईंट, इथे डी. सी डी आणि ए बी या दोन लाईन्स आहेत, अनएंडिंग ऑन बोथ साइड्स. आता यांच्यामध्ये इथे जर 90 अंशाचा कोन असेल, जर कोन मापक घेऊन तुम्ही मोजला तर हा किती अंशाचा कोन पाहिजे, 90 अंशाचा. तर आपण म्हणणार की ए बी, लाईन ए बी, आपण असं लिहितो ते लाईन ए बी, ओके, इज परपेंडिक्युलर, हे चिन्ह, लाईन सी डी. लाईन ए बी परपेंडिक्युलर टू लाईन सी डी. लक्षात आलं ना तुमच्या. मग आता काय बघा, कुठलीही लाईन सेगमेंट हा लाईनचा एक भाग आहे, कुठलाही रे हा लाईनचा एक भाग आहे. आता तुम्ही इथून आता समजा हे जे ए आणि बी मी लिहिलेले आहेत त्याच्यामधलाच पोर्शन फक्त घेतलात, ए पासून बी पर्यंतचा, तर ती लाईन सेगमेंट झाली. किंवा ए पासून बीच्या दिशेने पुढचे सर्व पॉईंट्स जर मी घेतले की असे म्हणजे तुम्हाला रे ए बी, म्हणजे इथे बघा लाईन सेगमेंट ए बी, आपण असं लिहू शकतो ना, सेगमेंट ए बी also ray AB are what? Are parts of the line AB. Are parts of line AB. असं आपण निश्चित लिहू शकतो. आणि त्याच्यामध्ये ए बी हा जो पार्ट आहे ना ती सेगमेंट आहे, म्हणजे ती मर्यादित आहे. ए बी हा रे घेतला की तो अमर्याद आहे बी या साईडला. परंतु कुठलाही रे आणि कुठलाही लाईन सेगमेंट ही त्या लाईनचे पार्ट्स आहेत. मग ते ज्याच्यामध्ये आहेत, म्हणजे आपण असं म्हणणार की सेगमेंट ए बी ज्या लाईनचा पार्ट आहे आणि सेगमेंट सी डी ज्या लाईनचा पार्ट आहे, त्या लाईन्स जर एकमेकांना परपेंडिक्युलर असतील तर ह्या सेगमेंट्स पण परपेंडिक्युलर असतील. कळला कन्सेप्ट. आता हे बघा लाईन ए बी म्हणजे हा लाईन सेगमेंट ए बी मी घेतलं, ए पासून बी पर्यंतचा भाग, तसंच सी पासून डी पर्यंतचा भाग. हा लाईन सेगमेंट ए बी कशाचा पार्ट आहे, एक लाईन ए बीचा एक भाग झाला. सेगमेंट सी डी हा कशाचा भाग आहे, लाईन सी डीचा भाग झाला.
मग लाईन ए बी आणि लाईन सी डी हेच जर एकमेकांना परपेंडिक्युलर असतील तर मग सेगमेंट्स पण परपेंडिक्युलर आहेत. तसंच रे ए बी, ए पासून सुरू, हा रे ए बी हा लाईन ए बीचा पार्ट आहे. रे सी डी घेतला तर तो सुद्धा लाईन सी डीचा भाग आहे. मग त्या लाईन्स परपेंडिक्युलर असल्यामुळे हे रेज पण परपेंडिक्युलर आहेत. सो आय होप यू अंडरस्टूड, राईट. सो दिस इज अ नाईस कन्सेप्ट अँड यू हॅव टू अंडरस्टँड की काय नेमकं आपण त्याच्यामध्ये अपेक्षित करतो आहोत. ह्याच्यात आधी तुम्हाला एक गोष्ट मान्य पाहिजे, एक गोष्ट कळलेली असली पाहिजे की लाईन सेगमेंट हा लाईनचा पार्ट आहे, रे हा लाईनचा पार्ट आहे. त्यामुळे ते ज्या लाईनचे पार्ट्स आहेत त्या लाईन्स जर परपेंडिक्युलर असतील, लक्षात आलं ना, तर त्या सेगमेंट्स किंवा ते रेज पण परपेंडिक्युलर. आय होप यू अंडरस्टूड. आय हॅव एक्सप्लेन्ड ॲट माय बेस्ट. नाव आफ्टर दिस you have to study distance of the point from the line. आपणाला नेहमी या गोष्टीमध्ये इंटरेस्ट असतो की एक लाईन आहे समजा, सपोज दिस इज समथिंग लाईक दिस, की सपोज दिस इज अ लाईन. ओके, ही लाईन आहे समजा. ओके, आणि समजा इथे आपण हे लाईन घेतली आपण. ओके, आणि इथे ही ए बी लाईन समजा, आणि त्या लाईनच्या बाहेर एखादा पॉईंट आहे पी, तर त्याचं लाईनपासूनचं डिस्टन्स काय. तर इथे काय कन्सेप्ट आहे बघा, त्या पी वरून, पी हा जो पॉईंट आहे ना, तिथून आपणाला परपेंडिक्युलर ड्रॉप करायचा आहे. पी वरून या लाईनवर परपेंडिक्युलर टाकायचा, हा असा. लक्षात आलं ना, इथे परपेंडिक्युलर म्हणजे 90 अंशाचा कोन पाहिजे. समजा हा फूट ऑफ परपेंडिक्युलर समजा एम असेल, त्याला मराठीत लंबपात म्हणतात, तर ते एम इथे 90 अंशाचा कोन असेल, तर आपण काय म्हणणार की पी एम इज परपेंडिक्युलर टू एम. ओके, पी वरून मी परपेंडिक्युलर ड्रॉप केला. कशावर ड्रॉप केला? त्या लाईनवर. मग ती जी लेंथ पी एम आहे, लेंथ पी एम इज डिस्टन्स ऑफ पॉइंट फ्रॉम द लाईन. Distance of point from line. Length of PM is distance of the point from the line. Did you understand? म्हणजेच काय, ते त्या पॉईंटचं लाईनपासूनचं शॉर्टेस्ट डिस्टन्स आहे. तुम्ही असं जर डिस्टन्स काढलं, हे असं जर काढलं तर हे काटकोन त्रिकोण तयार झाला इथे, म्हणजे हा त्याचा हायपोटेनस झाला. यू नो, हायपोटेनस इज ऑलवेज ग्रेटर साईड. त्यामुळे आपणाला इंटरेस्ट कशामध्ये आहे, पी पासून लाईन कमीत कमी किती अंतरावर आहे. दॅट इज व्हॉट इन मराठी इट मीन्स शॉर्टेस्ट डिस्टन्स ऑफ द पॉईंट पी फ्रॉम द लाईन, राईट. दॅट इज द डिस्टन्स ऑफ द पॉईंट फ्रॉम लाईन. सो व्हॉट यू डू इज ड्रॉ परपेंडिक्युलर फ्रॉम द पॉईंट ऑन द लाईन. लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर विल बी द डिस्टन्स ऑफ द पॉईंट फ्रॉम द लाईन. आणि दुसरं एक लक्षात घ्या, तो पॉईंट त्या लाईनवरच असेल. समजा मी इथे क्यू हा पॉईंट घेतला, तर व्हॉट इज द डिस्टन्स ऑफ द क्यू फ्रॉम लाईन ए बी? इट इज 0, बिकॉज इट इज द पॉईंट ऑन द लाईन. साधं म्हणजे एक्झाम्पल म्हणून लक्षात घ्या, तुम्ही ज्यावेळी वर्गात असाल, वर्ग म्हणून तुमची एक काहीतरी खोली असणार ना, त्या वर्गात असाल तर तुम्ही काय म्हणणार, माझं वर्गापासूनचं अंतर किती आहे? 0, कारण मी वर्गातच आहे. तुम्ही गेटवर असाल किंवा वर्गाच्या बाहेर असाल तर तुम्हाला त्या वर्गापर्यंत चालत जावं लागणार ना. ते जेवढं अंतर चालणार तुम्ही, दॅट इज द डिस्टन्स ऑफ यू अँड द क्लासरूम, डिस्टन्स बिटवीन यू अँड क्लासरूम. बट वेन यू आर इन द क्लासरूम, डिस्टन्स इज 0. कशाचं डिस्टन्स? तुमचं आणि क्लासरूमचं. सेम स्टोरी हिअर. जर पॉईंट तर लाईनवरच असेल तर त्या पॉईंटचं लाईनपासूनचं अंतर काय? 0. व्हेरी सिम्पल आयडिया टू अंडरस्टँड. ओके, परपेंडिक्युलर तुम्हाला काढायचं आहे. ओके, त्याच्यानंतर इकडे बघा, आता आणखी तुम्हाला काय शिकायचं आहे, तर ह्या सर्व ज्या आयडियाज आहेत त्या फार महत्त्वाच्या आहेत. आता हा एक एक्झरसाइज आहे, अगदी सोपा एक्झरसाइज आहे. त्यातला इथे बघा, द फॉलोइंग टेबल शोज द पॉईंट्स ऑन द नंबर लाईन. ओके, अँड व्हॉट अँड their coordinates decide whether the segments given below the table are congruent or not. असा त्यांनी एक प्रश्न विचारलाय तुम्हाला. बघा, आपण तो सोडवायचा प्रयत्न करूया. काय म्हटलंय बघा, अर्थात काय हे सोपे प्रॉब्लेम्स असतात, व्हेरी सिम्पल. काय म्हटलंय बघा, त्यांनी एक लाईन सेगमेंट तुम्हाला दिलेली आहे
ओके. आणि त्या लाईन सेगमेंटवर समजा ही ती लाईन सेगमेंट आहे, लाईन सेगमेंट म्हणण्यापेक्षा लाईन आहे, आणि त्या लाईनवर लाईन सेगमेंट नाही जा, लाईन नंबर लाईन आहे ती. मग तुम्हाला माहिती आहे की इथे मध्ये 0 असतो. ओके. या साईडला सर्व पॉझिटिव्ह 1, इथे 2, इथे 3 समान अंतरावर. हे मी रफ काढतोय, आय एम नॉट युझिंग स्केल अँड ऑल दॅट. 6, इथे सपोज 7, here it is 8, and here it is 9, and on this side -1, then it is -2, then here it is -3, then here it is -4, -5, -6 आणि -7 असे हे पॉईंट्स आहेत. ठीक आहे. आता त्यांनी काय केलंय बघा, यांना नावं दिलेली आहेत. A-3 म्हणजे तो A आहे, म्हणजे दिस इज पॉईंट A. ओके, दिस इज पॉईंट A. B is 5, so this is B. Then C is 2, so this is C. D is -7, so this is D. आणि E is 9, so this is E. आता त्यांनी दिलंय DE आणि AB. बघा, सेगमेंट DE आणि सेगमेंट DE अँड सेगमेंट AB. एखादा प्रॉब्लेम मी करून दाखवतो, बाकीचे तुम्ही करू शकता. सेगमेंट AB. मग आता लेंथ ऑफ DE काय आहे बघा. DE ची लेंथ, D काय आहे -7 आणि E आहे 9. मग ह्यांच्यामधली लेंथ आपण कशी काढतो, मॉड ऑफ 9 -7. मोठ्यातून लहान वजा करायचा. मोठा कोऑर्डिनेट काय आहे E, छोटा कुठला आहे 7, -7. मग 9 वजा 7 म्हणजे ती लेंथ 16 आहे. आणि AB ची लेंथ काय आहे बघा, लेंथ ऑफ AB. A कुठे आहे बघा, -3 आणि B आहे 5. म्हणजेच काय झालं, त्यांच्यामधली लेंथ काय, 5 वजा 3 म्हणजेच 8. मग ह्या दोन इक्वल आहेत का, 16 आणि 8 ह्या दोन संख्या इक्वल आहेत का, नाही. त्यामुळे तुम्ही काय म्हणणार की याच्यामध्ये these two line segments, they are not what we will say, they are not congruent. Okay, they are not congruent, as length of AB is not equal to length of DE. Segments are not congruent. Segments are not congruent. Okay, so very simple idea to understand why they are not congruent and why they are congruent, etc. So I hope you are understanding this. Okay, coming to next problem. BC and AD they are asking. आपण इथेच लिहितो. Okay, I will erase this and start writing new. Now we have to check whether which two segments are congruent, BC and AD. बघा, they are asking you segment BC and segment AD. Are they congruent? See now, what is length of BC? B चे कोऑर्डिनेट काय आहेत 5 आणि C चे 2. म्हणून लेंथ BC काय होणार, 5 - 2 म्हणजे 3. आणि AD, लेंथ ऑफ AD, D कुठे आहे बघा, D इज हिअर -7 आणि E कुठे आहे, तर AD ना, सॉरी, D इज -7 आणि A इज -3. -3 is bigger than -7, right? So we are subtracting -3 -7. So this is -3 plus 7, -3 plus 7, so it is 4. So as BC, length of BC is not equal to length of AD. BC म्हणजे segment BC is not congruent to, म्हणजे ते असं दाखवतात, not congruent to segment AD. So I hope you understood. Just you have to compare their lengths and answer the question. So very simple idea.
I think you can do the remaining problem. ठीक आहे. Now coming to next question, point M is midpoint of segment AB. बघा तुम्हाला एक असं दिलंय त्यांनी सेगमेंट AB, ही सेगमेंट AB आहे. ओके, AB ची लांबी 8 आहे असं त्यांनी दिलेलं आहे AB, आणि ही लेंथ ऑफ AB इज 8. म्हणजे एकूण A पासून B पर्यंत जर मी मोजलं तर ते 8 सेंटीमीटर आहे. ओके, M इज द मिडपॉइंट ऑफ सेगमेंट AB. मिडपॉइंट म्हणजे इथे मध्ये M इज मिडपॉइंट, तर त्यांनी काय विचारलंय, M इज midpoint. So what is asked? What is length AM? आता तुम्हाला माहिती आहे M हा जर मध्यबिंदू असेल A आणि B चा तर काय होणार. ओके, M हा जर मध्यबिंदू असेल तर लेंथ AM हे काय होणार, AB च्या निम्मे होणार ना, 1/2 लेंथ AB. मग तुम्हाला दिलेलं आहे म्हणजे 1/2 इंटू लेंथ AB 8 हे दिलेलंच आहे, म्हणजे हे 4 होणार. सो लेंथ AM हे 4 सेंटीमीटर होणार, हे पण 4 होणार, म्हणून एकूण 8 होणार. ठीक आहे. सो व्हेरी सिम्पल क्वेश्चन. यू कॅन पॉज, रिव्ह्यू, pause, review and then proceed. What is this meaning of this? Pause this video. रिव्ह्यू घ्या, काय आपण आतापर्यंत केलं, काय ह्या प्रॉब्लेममध्ये सरांनी समजावून सांगितलं, आणि मग प्रोसीड करा, पुढे जाऊ. ठीक आहे. तिसरा प्रश्न बघा, P इज मिडपॉइंट ऑफ सेगमेंट CD. बघा आपण इथे जरा बदली आहे ही डायग्राम आता. ओके, नवीन काढू आपण. P इज मिडपॉइंट ऑफ सेगमेंट CD. म्हणजे ही सेगमेंट झाली आणि त्याला नावं देऊया. इथे C आहे समजा, इथे D आहे, आणि त्याने दिलंय P हा मध्यबिंदू आहे. ठीक आहे. आणि काय दिलंय की इफ CP इज 2.5, हे जे अंतर आहे C पासून P पर्यंत ते त्यांनी 2.5 दिलंय, तर लेंथ CD काढा. तर साधं आहे ना. आता लेंथ CD ही किती होणार, 2 टाइम्स लेंथ ऑफ CP. कारण काय, P हा मध्यबिंदू आहे ना C आणि D चा, त्यामुळे CPच्या दुप्पट CD ही लेंथ असणार. पण मग CP तुम्हाला किती दिले, 2.5, म्हणून 2 गुणिले 2.5 म्हणजे 2.5 ची दुप्पट, 5 सेंटीमीटर्स. सो फायनली आन्सर दॅट यू कॅन राईट इज लेंथ ऑफ CD इज 5 centimeters. I hope you understood this, right? So this is what we are supposed to learn in this part. So I will stop here in this lecture, but again I remind all of you to subscribe my channel Maths Made Easy by Dr. Rajiv Sapre and take advantage of all these lectures. Okay, we will meet in the next lecture and proceed in this chapter. Thank you. Have a nice day.